नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। पित्राच्या जेवणामध्ये आवर्जून बनवली जाणारी तांदळाची खीर कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 2 चमचे इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका चाळणीवरती 10 ते 15 मिनिटे निथळवून घेतलेले आहेत। अर्धा वाटी साखर, पाव वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे। 1 चमचाभर दुधामध्ये मी 10 ते 12 काड्या केशराच्या भिजवून घेतलेल्या आहेत। 1 चमचा चारोळी, पाव चमचा वेलचीची पूड, चिमूटभर मीठ, 1 चमचाभर तूप आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे। गॅसवरती एक कढई मी गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे। त्यामध्ये आपण तूप काढून घेऊया। यामध्येच आपण धुवून घेतलेले तांदूळ काढून घेऊया आणि हे तुपावरती आपल्याला छान खरपूस परतून घ्यायचे आहेत। याने स्वाद खूप छान येतो। तर स्लो गॅसवरतीच आपण हे तांदूळ मस्तपैकी परतून घेऊया। तुपावरती तांदूळ छान खरपूस मी परतून घेतलेले आहेत। आता मी गॅस बंद करून घेते आणि हे तांदूळ पूर्णपणे थंड करून घेते। तांदूळ आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून घेतलेले आहेत आणि सेम कढईमध्ये मी दूध काढून घेते आणि दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। हे बघा, इथे मी फुल फॅट वाला दूध वापरलेलं आहे, जेणेकरून खिरीला छान क्रीमीपणा येईल। जोपर्यंत दूध उकळते तोपर्यंत आपण तांदूळ थंड करून हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत। इथे मी एक मिक्सरचा भांडा घेतलेला आहे। त्यामध्ये आपण थंड केलेले सर्व तांदूळ काढून घेऊया आणि हे आपल्याला पाणी वगैरे न टाकताच असेच आपण हे रवाळ असे वाटून घेणार आहोत। तर हे सर्व मी वाटून घेते। रवाळ असे मी तांदूळ मिक्सरला वाटून घेतलेले आहेत। हे बघा, या प्रकारे असं वाटल्याने काय होतं, आपली खीर ना लवकर शिजते। आता आपण हे मिश्रण दुधामध्ये काढून घेऊया। दुधाला पण आपल्या उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आता आपण वाटून घेतलेला तांदूळ यामध्ये काढून घेऊया। यामध्ये आपण वाटून घेतलेला तांदूळ ॲड केलेला आहे। यासोबतच आपण खवून घेतलेला ओला नारळाचा किस आहे तो सुद्धा काढून घेऊया आणि आता मिक्स करून घेऊया। आता आपल्याला अगदी स्लो गॅसवरतीच हे मिश्रण एक 10 ते 12 मिनिटांसाठी उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदूळ मस्तपैकी शिजला जाईल। साधारणतः 8 ते 10 मिनिट झालेले आहेत। तुम्ही बघू शकता आपला तांदूळ जो आपण वाटून घेतलेला तो या दुधामध्ये एकदम मस्तपैकी शिजलेला आहे। नारळ आणि तांदूळ एकदम एकजीव झालेला आहे। हे बघा, आपण थोडंसं शिजलंय की नाही ते चेक करून घेऊया। हे बघा, एकदम रवाळ असं झालेलं आहे। मस्त दाबून असं बघितल्यानंतर एकदम इझिली दाबलं जातंय। आता आपण यामध्ये साखर टाकून घेऊया। इथे मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे। तुम्ही जर का कमी गोड खात असाल तर साखरेचं प्रमाण कमी करू शकता। जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता। मिक्स करून झालेली आहे आपली साखर यामध्ये। आता यामध्येच लगेचच आपण केशर टाकून घेतलेलं दूध टाकून घेऊया। याने कलर खूप छान येतो। आणि चारोळी, चिमूटभर मीठ टाकून घेऊया, याने स्वाद खूप छान येतो। आता आपण हे आणखीन एक 2 ते 3 मिनिटांसाठी उकळवून घेणार आहोत। 2 ते 3 मिनिट आपण ही खीर मस्तपैकी उकळवून घेतलेली आहे। यामध्येच आपण वेलचीची पूड टाकून घेऊया आणि ही सुद्धा यामध्ये एकजीव करून घेऊया। हे बघा, इथे आपली खीर मस्तपैकी तयार झालेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। तुम्ही बघू शकता ही आता तुम्हाला पातळ दिसत जरी असली तरी ही थंड झाल्यानंतर अगदी घट्ट होते। त्यामुळे एवढीच पातळसर आपल्याला ही खीर ठेवून घ्यायची आहे। तर गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली तांदळाची खीर बनवून तयार झालेली आहे।
सध्या पितृपक्ष सुरू झाला आहे। या दिवसांमध्ये पितरांचे स्मरण केले जाते। या काळात आपल्या पूर्वजांची पूजा केली जाते। श्राद्धाच्या दिवशी घरी जेवण बनवले जाते। पितृपक्षाच्या थाळीमध्ये तांदळाच्या खिरीला विशेष महत्त्व आहे। जर तुम्ही पितृपक्षात तांदळाची खीर करत असाल तर सोप्या पद्धतीने तुम्ही स्वादिष्ट खीर बनवू शकता। ते आज आपण पाहिले। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।